हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत काळ्या पाठीच्या खेकडीचं कालवण। ते पण त्याची पाट भरणार आहोत आपण बेसननी। तर त्यासाठी आपण खेकडी कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप। तर सगळ्यात आधी आपल्याला ह्या ज्या खेकडी आहेत ना, ह्या जिवंत घ्यायच्या आहेत। ह्या जर मेलेल्या असतील तर अजिबात ह्याचा वापर करायचा नाही, कारण ह्या खराब होतात लगेचच। त्यामुळे जिवंत घ्यायचे। हे पहा, ह्या खेकड्या हालतात, ह्यांचे पाय जिवंत खेकडी मी ते घेतलेले आहेत। काहींच्या मी नांग्या तोडून आणलेले आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक खेकडी तशीच ठेवलेली आहे। तर आता मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे। हे पहा, खेकडी बघा सगळ्यात आधी कशी दिसते ही खेकडी। आता त्याच्या नांग्या तोडतोय आपण। हे पहा, त्याच्या नांग्या कशा आपल्याला तोडायच्या आहेत। हे पहा, त्याचे छोटे छोटे पाय असतात ते देखील काढून घ्यायचे आहेत। हे पहा, बघितलं तुम्ही। आता ही खेकडीचा जे पोटाचा भाग आहे तो असा तोडून काढायचा आहे आणि टाकून द्यायचा आहे। आता त्याचं कवच आपण वेगळं करणार आहे। हे पहा, बघितलं। अशा प्रकारे आपण खेकडा तोडून त्याचं कवच आपण काढून घेणार आहे आणि जे जे काढायचं आहे ते आपण काढून घेणार आहे। मी तुम्हाला जवळून दाखवते। बघू शकता तुम्ही, त्याला असं स्पंज सारखे धागे असतात, ते आपण काढून घ्यायचे आहेत व्यवस्थितपणे। हे पहा, आता मी तुम्हाला अजून एक खेकडी एक दोन सोलून दाखवते। सगळ्यात नांग्या तोडून घेतलेल्या सगळ्या खेकडींचे असे पहिले दोन भाग करायचे खेकडीचे आपल्याला। आणि त्यानंतर आहे ना, आपल्याला ह्या खेकडीमध्ये ना हे जे असतं ना, ही चरबी असते खेकड्याची, ही आपण काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये चमच्याच्या मदतीने। आणि नंतर ह्याची पाट भरणार आहे आपण बेसनाने। त्यामुळे हे बरेच लोक टाकून देतात, पण टाकायचं नाही। हा मेंदू असतो खेकड्याचा, फार टेस्टी लागतो। त्यामुळे हा आपण साईडला काढून घेणार आहे एका वाटीमध्ये ह्याचा गर। आणि हे पहा, कापसासारखा भाग असतो तो आपण काढून घ्यायचा आहे पूर्ण आणि एका प्लास्टिकमध्ये टाकून द्यायचा आहे। आणि ही खेकडी नंतर स्वच्छ अशी ब्रशने आपण दात घासायचा जो ब्रश असतो, जो तुम्ही वापरत नाही ना, असा नवीन ब्रश घ्या आणि ह्याची कवटी जी आहे ना, ही कवटी ही पूर्ण जी काळी दिसतीये ना, हे पूर्ण शेवाळ असतं, हे पूर्ण ब्रशनी साफ करून घ्यावं लागतं। हे मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे। पहिले मी तुम्हाला सोलून दाखवते कशी सोलायची आहे। हे पहा, अजून एक दाखवते मी तुम्हाला। हे पहा, पहिले खेकडी तोडून घ्यायची आहे, दोन भाग करायचे आहेत। खूप कठीण असतं हे तोडणं। हे पहा, प्रत्येक खेकडीच्या ना भागामध्ये हा मेंदू असतो। हा खूप टेस्टी लागतो। हा नेहमी काढून घ्यायचा, फेकून द्यायचा नसतो कधीच। बघा, जो कापसासारखा भाग आहे आपल्याला तो पूर्ण काढून टाकायचा आहे, जो त्याच्या पाठीवरती असतो ना आतल्या बाजूनी, तो कालवणात घ्यायचा नाहीये। हे पहा, आणखीन एक खेकडी मी तुम्हाला तोडून दाखवते। हां, हे पहा, ही तुटलेली आहे ना। आता मी तुम्हाला जवळून दाखवते की तुम्हाला नेमकं कुठला भाग जो आहे ना तो काढायचा आहे। तर हे जे कापसासारखं जे तुम्हाला दिसतंय ना मऊ मऊ, हे आहे ना, हे आपल्याला काढायचं आहे। हे जे स्पंज सारखं दिसतंय ना, हे संपूर्ण काढून टाकायचं आहे। हे आपल्याला अजिबात घ्यायचं नाही भाजीमध्ये। आणि आता
हा भाग देखील तोडून काढायचा आहे. आणि हा जो भाग आहे हा पण आपण तोडून काढायचा आहे. हा घ्यायचा नाही अजिबात. बघितलं, हे स्पंज सारखं काढणं गरजेचं आहे. आणि नंतर टूथब्रशनी हे पूर्ण आपण घासून स्वच्छ करणार आहे कालवण करायच्या आधी. आता आपण हे साईडला ठेवूया. पहा, अशा प्रकारे आपण सगळ्या खेकडी ज्या आहेत ना त्या साफ करून घेणार आहे. ह्यांना चिंबोरा देखील बोलतात कोकणामध्ये. आणि ह्या खूप पौष्टिक असतात आरोग्यासाठी, आपल्या गुडघ्यांसाठी, जॉईंट पेनसाठी खूप चांगल्या असतात. त्यामुळे तुम्ही नक्की पावसाळ्यात आणून बनवा आणि खात असाल तर नक्की खा. सर्दी खोकल्यासाठी जर तुम्ही ह्याचा रस्सा पिलात तर लगेचच बरी होते. त्यामुळे नक्की ट्राय करा. मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये ह्याची रेसिपी दाखवणार आहे. आता आपण सगळ्या खेकड्या ना पहिले सोलून घेऊया, मग मी तुम्हाला दाखवते की या ब्रशनी कशा प्रकारे स्वच्छ करायचे आहेत. हे पहा, काही खेकडी ना तुटत नाही अजिबात, खूप घट्ट असतात. तर त्या कशा तोडायच्या ते आम्ही दाखवतो. चमचा घ्यायचा आणि त्याच्याबरोबर मधी पोठामध्ये टाकायचा आणि जोर लावून ते जे खोल आहे त्याचं ते तोडायचा प्रयत्न करायचा. सगळीकडून चमचा जे आहे हे पहा, असं तुम्ही चमच्याच्या मदतीने देखील खोलू शकता. हे पहा, आता इथे मी एक पेंदा घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवणार की एक हा भाग जो आहे आपण ह्याचा मेंदू जो आहे तो कसा काढणार आहे. तर एक वाटी घ्यायची आहे आणि चमच्याच्या मदतीने काढून घ्यायचं आहे. हे पहा, हे कवटी आहे खेकड्याची. आता आपण हे फोकच्या मदतीने काढा, नाहीतर तुमच्या बोटाला लागू शकतं. तर हे पहा, हा जो पिवळा भाग आहे तोच घ्यायचा आहे आपल्याला. आपण जेव्हा बेसन पीठ भरणार ना तेव्हा हा भाग आहे ना आपण ॲड करणार आहे त्याच्यामध्ये, त्या बेसन पिठामध्ये. त्यामुळे हा काढून घ्यायचा आहे. फक्त पिवळा भाग जो आहे ना, हे पहा, हा असा पिवळा भाग जो आहे ह्या कवटीमधला तोच घ्यायचा आहे आपल्याला. काळा भाग घ्यायचा नाहीये. आता आपण हे काढून घेतलंय. आता आपण ही कशी साफ करायची ब्रशनी ते मी तुम्हाला दाखवते. मी अजून एका कवटीचे तुम्हाला दाखवते घेऊन. तोपर्यंत आपण हे पाण्यात ठेवूया. हे पहा, फोकच्या मदतीने हे असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, हे पाणी पण घ्यायचं असतं ह्याच्यातलं, खराब नाही आहे, ते धुतलेलं आहे स्वच्छ. आता अशा प्रकारे आपण एका वाटेत पूर्ण पेंद काढून घेणार आहे. जे चरबी आहे किंवा मेंदू आहे खेकडीचा तो. आणि आता आपण ही जी कवटी आहे ही कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते. ते इथं आपण जो ब्रश आहे जो आपण वापरत नाही तो घ्यायचा आहे आणि पूर्ण असं हे घासून काढायचं आहे. काळं असतं पूर्ण खेकड्याला, शेवाळ, ते पूर्ण काढायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे पहा किती काळं काळं भाग आहे. हा पूर्ण ब्रशने घासल्यावर स्वच्छ होतो. काही नसतं, फक्त शेवाळ असतं, पोट वगैरे दुखू शकतं. त्यामुळे फक्त व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्यायची आहे ही कवटी. आपली पूर्ण जो काळा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. ही कवटी स्वच्छ केली की नंतर आपण ह्याच्यातच बेसन पीठ जे आहे ते भरून दाखवणार आहे. त्यामुळे कवटी व्यवस्थित स्वच्छ साफ करा, वरून देखील घासा. हे पहा, अशा प्रकारे स्वच्छ करायचे आहे पूर्ण आणि एखाद्या मोठ्या पातेल्यात ठेवून घ्यायचे आहे. आता मी ही देखील तुम्हाला दाखवते करून. हे पहा, काळा भाग तुम्हाला दिसतोय. हे पहा, ब्रशने काढल्यावरती लगेचच स्वच्छ झालेला आहे.
हा भाग बघू शकता तुम्ही स्वच्छ केलेला, आणि हा बघा, तुम्ही फरक बघू शकता लगेचच. हे पहा. त्यामुळे हे पूर्ण शेवाळ आपल्याला काढून घ्यायचं आहे, अजिबात ठेवायचं नाही आहे. हे पहा. अशा प्रकारे हे आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. आजपर्यंत अजिबात कुठंच काहीच राहून द्यायचं नाही शेवाळ. ही पहा आपली स्वच्छ झालेली कवटी. आपण पातेल्यात ठेवत जायचं आहे. हे पहा, आता जी कवटी आपण स्वच्छ घासून घेतलेली आहे ना, तर हा जो भाग आहे हा पूर्णच्या पूर्ण आपण काढून घ्यायचा आहे. ही कवटी पूर्ण रिकामी करायची आहे. हे बघा, पूर्ण भाग जो आहे ना पूर्ण काढून टाकायचा आहे आपल्याला. फोकच्या मदतीने काढा, नाही तर तुम्हाला लागू शकतं. हे पूर्ण कवटी जी आहे ती रिकामी आपल्याला करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये हात घालताना एकदम जपून घाला, ते तुम्हाला लागू शकतं. आता परत एकदा आतून साफ करून घेऊया. हे पहा, अशी पूर्ण रिकामी करायची आहे आपल्याला. हे पहा. आणि हा भाग शक्यतो पक्कड वगैरे असेल तर त्यांनी तोडून काढायचं, नाही तर तुमच्या दातांना वगैरे जिभेला खूप जोरात लागू शकतो. त्यामुळे हे काढा. आता मी तुम्हाला आणखीन एक खेकडीचे जे हे खवलं आपण घासून ठेवलं होतं ते दाखवते साफ करायचं. फोकच्या मदतीने हे पूर्ण असं तोडून घ्यायचंय. आणि हा भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे. हे पहा. परत एकदा ब्रशने साफ करून टाकायची. हे पहा. हाय व्ह्यूअर्स, आपल्या खेकड्याच्या वाटण्यासाठी इथं मी घेतलं एक छोटी वाटी सुकं खोबरं, जे मी बारीक चिरून थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं. त्यासोबत घेतलं आहे 7-8 कढीपत्त्याची पानं आणि 3-4 हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखट आहेत. 1 इंच आलं, 1 लसणाचा गड्डा आणि 1 मूठ भरून कोथिंबीर. हे फक्त आपल्याला भाजून घ्यायचे तेलावर. आणि इथं मी आपले खेकडे जास्त आहेत, तर त्यामुळे मी 1 किलो कांदे उभे चिरून पातळ 1 किलो कांदे भाजून घेतलेले आहेत तेलावरती ब्राऊन कलरवरती. हे 1 किलो कांदे आहेत. हे पहा, आता आपलं जे वाटण आहे ते थंड झालेलं आहे. आपण आता ते वाटण घेऊया मिक्सरला. आपण बेसनाने पाट भरणार आहे खेकड्याची, त्यामुळे इथे मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. तर अर्धा किलो बेसन मी चाळलेलं आहे पहिले, आणि आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून हे बेसन छान असं खरपूस ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं आहे. कोरडं वाटतं आहे पण असंच पाहिजे आपल्याला. 2च चमचे तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकू नका. आणि हे भाजल्यानंतर थंड करून परत एकदा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामुळे ज्या गुठळ्या झालेल्या आहेत ना त्या मोडल्या जातील व्यवस्थित. आता आपण हे कंटिन्यूस मिक्स करत हे छान असं खमंग बेसन ब्राऊन कलरवर भाजून टाकायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित भाजलं नाही तर तुमचं पोट खराब होऊ शकतं भाजी खाल्ल्यावरती. त्यामुळे व्यवस्थित बेसन भाजणं खूप गरजेचं आहे. हे पहा, आता बेसन आपलं भाजून झालेलं आहे. मी एका परातीत घेतलेलं आहे. आता थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता आपलं कांद्याचं खोबऱ्याचं जे वाटण आहे ना, बघू शकता. हे मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे बारीक. तर आपण साईडला ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे
की ह्या ज्या मोठ्या नांग्या आहेत ह्या खाण्यासाठी अशाच ठेवायच्या आहेत. आणि ज्या बारीक ज्या नांग्या आहेत ज्या आपल्याला खाता येत नाही त्या मिक्सरला बारीक करायचं आहे पाणी टाकून, आणि त्याचा रस जो आहे त्या नांग्या वाटलेल्या तो एका चाळणीने गाळून घ्यायचा आहे. म्हणजे अशा प्रकारची जी आपण बेसन वगैरे चाळायला जे वापरतो ती चाळणीने चाळून घ्यायचा आहे तो रस. म्हणजे जी ही टरकलं आहेत नांग्यांची ती तशीच राहतील. फक्त आपल्याला मोठ्या मोठ्या नांग्या बाजूला काढायच्या आहेत ज्या तुम्हाला खाता येतील. हे पहा, अशा प्रकारे सगळ्या नांग्या काढून घ्या. आणि नंतर ज्या राहतील ज्या बारीक नांग्या असतात हे पहा अशा जे खाता येत नाहीत त्या आपण वाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मी हे सगळे नांगे घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण मिक्सरला छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. हे पहा आता ज्या नांग्या आहेत ना त्या मी व्यवस्थित अशा मिक्सरला पाणी टाकून वाटून घेतलेल्या. आता आपण हे चाळणीतून चाळून घ्यायचे आहे. हा रस खेकडीचा हा कालवणाला ह्याच्यामुळेच टेस्ट येते, त्यामुळे हा गाळून घ्या व्यवस्थित. हे पहा, आता मी ज्या नांग्या वाटल्या होत्या ना त्या मी छान असे चाळणीतून हे खाली पाणी गाळून घेतलेलं आहे या नांग्यांचं. हे रश्श्यासाठी खूप महत्त्वाचं हे पाणी आहे, त्याच्यामुळेच सगळी टेस्ट येते. आणि हे जो वरती जो राहिलेला आहे कचरा जो नांग्यांचा तो फेकून द्यायचा आहे आपल्याला. चाळून ह्याच्यासाठी घ्यायचं नाही तर कचकच लागते. आणि हा जेव्हा तुम्ही रस कालवणात टाकाल तर फार तळाचा टाकायचा नाही, कारण ह्याची बारीक जी चुरा असतो तो सुद्धा राहू शकतो, त्यामुळे जास्त तळाचाही घ्यायचा नाही. हे पहा, इथे आता आपण चाळणी घेतलेली आहे आणि ज्या कढईत मी बेसन भाजलेले आहे तीच कढई घेतलेली आहे. आता आपण हे गार झालेलं जे बेसन आहे भाजलेलं ते चाळून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. अशा प्रकारे आपण संपूर्ण बेसन जे आहे ते चाळून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, आता इथे मी पूर्ण बेसन जे आहे भाजून घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. आता आपण मसाले घेतलेले आहेत. इथे आहे 4 चमचे धना पावडर, हे आहेत 6 चमचे कांदा लसूण मसाला, कारण आपली खेकडी जास्त आहे तर आपण जास्त मसाला घेतो. 1 मोठा चमचा भरून हळद, आणि हा आहे अर्धा चमचा गरम मसाला. मटन मसाला आहे 2 मोठे चमचे भरून. ह्याच्याऐवजी तुम्ही चिकन फिश कुठलाही मसाला वापरू शकता. हा एक घरगुती काळा मसाला, हा आहे 2 चमचे. जर हा नसेल तर ह्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला चिकन मसाला कुठलाही मसाला वापरलात तरी चालेल. आता आपण हे सगळे जे मसाले आहेत ना हे मिक्स करणार आहोत. हे जे आपण वाटण केलेलं आहे ना ह्या वाटणामध्ये हे सगळे मसाले आपण ॲड करायचे आहेत. हे पहा, आणि आता हा मसाला आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे चमच्याच्या मदतीने. हे पहा, आता आपण जो मसाला आहे तो मिक्स करून घेतलेला आहे. याच्यात सगळे गरम मसाले वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता या बेसनमध्ये आपण अर्धा मसाला हा बेसनमध्ये टाकणार आहे आणि अर्धा मसाला आपण कालवणासाठी ठेवणार आहे. आणि हे जे आपण मेंदू काढला होता ना जो खेकडीचा, ह्याला मांद म्हणतात किंवा मेंदू म्हणतात, तर हे आपण ॲड करायचं या बेसनमध्ये. ह्याच्यामुळे खरी टेस्ट येते या बेसनला, त्यामुळे संपूर्ण ॲड करून घ्या. आणि त्यानंतर ह्याच्यातला अर्धा मसाला आपण बरोबर अर्धा मसाला आपण बेसनमध्ये ॲड करायचा आहे आणि अर्धा भाजीसाठी तसाच ठेवायचा आहे. तर आता आपण ह्या बेसनामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हाताने हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चमचा वापरू नका, कारण हे जे मांद आहे हे आपल्याला हाताने छान असं कुस्करून मगच टाकायचं आहे.
आणि हे बेसन आपण खेकडीच्या जी पाट आहे त्याच्यात भरणार आहे, जी कवटी आहे त्याची त्याच्यामध्ये भरणार आहे. हे पहा वाटण, खेकडीचं मांदं, वाटण आणि मीठ टाकून आपण हा बेसनचा गोळा छान असा रेडी केलेला आहे. आता आपण हे बेसन खेकडीच्या पाठीमध्ये भरणार आहे. तर आता आपण एका ताटामध्ये हे बेसन काढून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही, असाच गोळा करायचा, नाहीतर हे बेसन कालवणामध्ये पूर्ण विरघळतं. त्यामुळे घट्टच बांधायचं आहे. तर ह्याच्यात मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. जे वाटपात जे पाणी होतं आणि जे मांद्याचं जे ओलं पानं होतं त्याच्यातच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, भाजलेलं बेसन. ह्याच्यात अजिबात पाणी ॲड करायचं नाही. जर तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं तुम्ही शिंतडा देऊ शकता. आता आपण खेकड्याची पाट भरूया. हे पहा, आता जे आपण घेतलं होतं ना बेसन, आता मी जी भाजलेली गार करायला ठेवलेलं परात होती ना बेसनाची, तीच घेतली आहे. तर आपल्याला मी तुम्हाला दाखवते. ही पहा आपली खेकड्याची जी पाट आहे ती. तर ह्याच्यात कसं बेसन भरायचं मी तुम्हाला सांगते. असं गोळा घ्यायचा आहे आणि कोपऱ्यांनी इथं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला आवडेल तितपत हे बेसन भरून हे बघा तयार आहे. असं हे भरून आता ह्या सगळ्या आपण पाठी खेकडीच्या आपल्या ठेवून द्यायच्या आहेत. हे पहा, बोटाने आहे ना कोपऱ्यामध्ये हळूवारपणे बेसन भरायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. जर तुमचं हे बेसन उरलं ना, जर तुमचं हे बेसन उरलं तर तुम्ही ह्याचे गोळे करून पण कालवणात सोडू शकता. जर तुमच्या कवट्या कमी असतील, ह्या बेसनच्या ज्या पाठी जर कमी असतील तर तुम्ही ह्याचे गोळे बनवून देखील कालवणात सोडू शकता. पण कालवण शिजल्यानंतर तुम्ही ते गोळे काढून घ्यायचे आहेत, नाहीतर ते गोळे पूर्ण कालवणात विरघळून घट्ट बेसनाच्या पिठल्यागत भाजी होते. तर मी अशा प्रकारे सगळ्या पाठी भरून घेते. हे पहा, मी सर्व पाठी ज्या आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत खेकडीच्या, आणि उरलेलं पीठ आहे त्याचे मी असे गोळे करून घेतलेले आहेत. हे पण आपण कालवणात सोडणार आहे, कारण हे खूप टेस्टी लागतात. तर चला मग आता आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. हे पहा, इथं मी मोठं ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलेलं आहे भाजी बनवण्यासाठी. आता मी गॅस चालू केलेला आहे. इथं मी 5 ते 6 चमचे तेल घातलंय. आता आपण ह्याच्यात 3 बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो छान मऊ करायचे आहेत आपल्याला. टोमॅटो मऊ झालेले आहेत. आता आपण जे वाटण, अर्ध वाटण जे ठेवलं होतं, अर्ध आपण खेकडीच्या बेसनमध्ये टाकलेलं, आता हे अर्ध राहिलेलं वाटण आपण ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि हा मसाला छान असा तेलावरती भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता व्यवस्थित असं हे मसाला तेलावरती आपण भाजून घेणार आहोत. छान असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण हे वाटण, जे मिक्सरचं भांडं इसळलेलं आहे, ते पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला जितका रस्सा करायचा तितकं पाणी आपण आता ह्या पातेल्यामध्ये ॲड करायचं आहे. हे पहा, आता ह्याच्यात मी ना 3 ते 4 लिटर पाणी टाकलेलं आहे, कारण हा जो रस्सा आत्ता जरी पातळ दिसला तरी ह्याच्यात बेसनचे गोळे आणि बेसन पडल्यानंतर हे खूप घट्ट होतं. त्यामुळे आपण पहिलेच ह्याच्यात पाणी टाकायचं आहे एवढं. आणि तुम्हाला जितकं कालवण करायचं त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. इथं मी 3 ते 4 लिटर पाणी टाकलेलं आहे. आता मी ह्याच्यात स्वादानुसार मीठ टाकते.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे जे आपलं जे आपण नांग्या गाळून घेतल्या होत्या ते पण टाकायचं आहे. फक्त तळाचं जास्त मिश्रण घ्यायचं नाही. तुम्ही बघू शकता तळामध्ये थोडंसं कचकच राहिलेली आहे तर ती घ्यायची नाही. आता या मिश्रणाला आपण छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. ह्याच्यामध्ये ह्या नांगेही टाकून द्यायचे आहे. आणि जे हे पोटाचा भाग आहे हा पण टाकायचा आहे. हा पहा खेकडीचा पोटाचा भाग आहे हा पण टाकून द्यायचा आहे. आणि आता हे छान असं उकळी काढायची आहे ह्याला मस्तपैकी. हे पाहत आता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण सगळं खेकडी वगैरे ह्याच्यात टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता नांग्या वगैरे. तर आपला रस्सा उकळलेला आहे. रश्श्याला उकळी आली. हे पहा आता आपण आपले बेसन भरलेले खेकडीच्या पाठी सोडणार आहोत. हे पहा आता मी ह्याच्यात बेसन भरलेल्या पाठी आणि गोळे टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला आता कमीत कमी हे 15 मिनिटं हे भाजी शिजवून घ्यायची आहे. हे पहा 20 मिनिटं झालेली आहे. आता आपली खेकड्याची भाजी तयार आहे. मी 20 मिनिटं शिजवलेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली खेकड्याची मस्त गरमागरम अशी रस्सा भाजी तयार आहे. खेकडी किती छान दिसतात ते त्यांची पाठ भरलेली आहे बेसन पिठाने. हा रस्सा जर तुम्ही सर्दीत पिले तर तुमची सर्दीही निघून जाईल आणि तुमची तब्येतही व्यवस्थित राहील. कॅल्शियमची जर तुमच्या शरीरात कमतरता असेल तर ही भाजी नक्की बनवून खा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.